Hello friends, I am Mr. R.N. Nikamya and you are watching my YouTube channel R.N. Network. This is educational video. Today we are going to deal with prose section 12th English subunit 1.6 Into the Wild, which is written by Kiran Purandare. Now first of all, let's deal with icebreaker activities. First activity, narrate in your class any of the incidents of your life when you were extremely terrified or awestruck. म्हणजे तुम्ही प्रचंड घाबरलात अशा तुमच्या आयुष्यातील एखाद्या घटनेचं तुमच्या वर्गात कथन करा किंवा सांगा असं या ठिकाणी विचारलंय तुम्हाला. तर ही ॲक्टिव्हिटी तुम्ही घरी सोडू शकता. यू कॅन नरेट एनी इन्सिडंट व्हेन यू वेअर टेरिफाईड. इट डिपेंड्स अपॉन यू. नाव सेकंड ॲक्टिव्हिटी इज कम्प्लीट द गिवन टेबल रिगार्डिंग द फॅक्टर्स ऑर सिच्युएशन्स रिझन्स व्हाय यू समटाईम्स गेट स्केअर्ड मीन्स फ्राईटनड and the factors that add to it give possible solutions. मित्र हो, काही घटक परिस्थिती कारणं यामुळे तुम्ही काही वेळा घाबरून जातात आणि त्यात काही वेळा इतर घटकांची पण भर पडते. याविषयी एक तक्ता दिलेला आहे, तो तक्ता आणि शक्य असलेले उपाय आपल्याला सुचवायला सांगितले आहेत. बघूया आपण. वन ॲक्टिव्हिटी हॅज बीन डन हिअर. सिरियल नंबर वन, व्हाईल डिस्कसिंग अबाउट स्ट्रेंज क्रिएचर्स दिस इज रिझन्स factors which add to it at midnight in the absence of parents and its solutions avoid such discussions stories as they are baseless means reasons factors and solutions you have to give. Number 2 activity, reason lost in forest. Factor I can't find the road. Solutions try not to go out alone. Number 3 reason before examination. Factor if I am not well studied. Solution to prepare subjects that we find or I find tough. In this way you can complete the chart. Now icebreaker activity number 3. Given below are various activities which you can pursue as your hobby, passion or profession. Complete the table accordingly. Serial number 1, activity painting. You have to stick mark in your proper column, hobby, passion, profession. Reason, I can express myself well through the strokes of brush. Serial number 2, traveling, hobby, passion, profession, stick mark. Reason, in tourism there is great demand for professional tourist guides. Serial number 3, wildlife photography. You can tick mark the right column of your interest. Yes, it's a hobby and a passion, and see, in the age of computers, limited professional scope, career, for career opportunity. And serial number 4, conserving environment. You can stick mark the proper column, passion, profession, you can choose as career. In a careless world, a tremendous challenge. And number 5 is bird watching. Hobby, passion and reason, very interesting, innovative. In this way, you have to complete the table given. Icebreaker activity number 4. Match the following wildlife sanctuaries with their locations. म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी वन्य प्राण्यांची अभयारण्य यांच्या ठिकाणांशी जोडायला सांगितलेलं आहेत. नंबर 1 बांदीपुरा नॅशनल पार्क, नंबर 2 काझीरंगा नॅशनल पार्क, नंबर 3 जिम कॉर्बेट नॅशनल पार्क, नंबर 4 रणथंबोर नॅशनल पार्क अँड नंबर 5 कान्हा नॅशनल पार्क. अँड लोकेशन इज गिवन उत्तराखंड, मध्य प्रदेश, कर्नाटका, आसाम अँड राजस्थान. नाव व्हॉट यू हॅव टू डू, यू हॅव टू मॅच कॉलम ए विथ कॉलम बी. नाव let's find out the correct answers. These are the answers. Number 1, Bandipora National Park, that is C, Karnataka. Kaziranga National Park, D, Assam. Jim Corbett National Park, A, Uttarakhand. Ranthambore National Park, E, Rajasthan. And Kanha National Park, which is located in Madhya Pradesh. These are the answers and you have to complete these columns or the chart, wildlife sanctuary and location.
Now let's get some information about the writer Kiran Purandare, who was born in 1961. After BCom, he studied environmental education at Jordan Hill College of Education in Scotland. म्हणजे बीकॉम नंतर स्कॉटलँडमधील जॉर्डन हिल कॉलेज ऑफ एज्युकेशनमध्ये त्यांनी पर्यावरणाचा अभ्यास केला. ही इज रिसिपियंट ऑफ साहित्य पुरस्कार पण त्यांना मिळाला आहे. पुणेज भाई माधव बागल अवार्ड अँड बेस्ट लिटरेचर अवार्ड गिवन बाय कल्चरल डिपार्टमेंट ऑफ महाराष्ट्र स्टेट फॉर हिज सका नागझिरा करता त्यांना महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागाचा भाई माधव बागल अवार्ड पण मिळालेला आहे. He spent 400 days inside Nagjira and nearby forest areas and wrote his award-winning book. 400 दिवस नागझिरा या फॉरेस्टमध्ये त्यांनी घातले आहेत आणि त्यांनी त्या ठिकाणी त्यांचं पुस्तक पण लिहिलं. ही इज अ वाईल्ड लाईफ एक्सपर्ट, अ बर्ड वॉचर, अ रायटर ऑफ अँड ऑनररी वाईल्ड लाईफ वॉर्डन इन महाराष्ट्र. ही इज ऑल्सो द फाउंडर ऑफ निसर्गवेद ऑर्गनायझेशन विच वर्क्स फॉर नेचर कन्झर्वेशन अँड कम्युनिटी वर्क अराउंड नागझिरा नवेगाव अ टायगर रिझर्व इन भंडारा अँड गोंदिया डिस्ट्रिक्ट्स. ही ऑल्सो फाउंडेड किकास बर्ड क्लब इन ऑर्डर टू स्प्रेड बर्ड फार्मिंग विच इज व्हेरी पॉप्युलर अमंग स्कूल गोईंग चिल्ड्रन ऑफ महाराष्ट्र. दिस इज द इन्फॉर्मेशन अबाउट द रायटर. नाऊ पार्ट वन. ॲज द नेम सजेस्ट्स, द एक्सपर्ट इज अन अमेझिंग एक्सपिरियन्स ऑफ द रायटर्स. Where Kiran Purandare, the solitary traveler, is completely lost in the jungle of Umbarzara. Umbarzara-madhe ekulta ek pravashi, jungle pravashi astana Kiran Purandare kashe tya thikani vat chukle hote tyabaddalcha experience aahe. He narrates how he lost his way at the fall of the dusk and the terrifying turmoil he underwent thereafter. Shouting for help would literally mean crying in the wilderness. He also gives a detailed description of how he found his way towards the Pitisari. Pitisari-cha marga kasa sapadla te pan ya thikani te sangtahet. Part 2. This part has been excerpted from CN Traveler magazine published by Landlover India. Landlover India ne publish kelelya CN Traveler magazine madna utara ghetlela hai dusra bhag. It is about Saj Jung, known for his wildlife photography. It briefs us about his entry into this world of wildlife photography, the insight that he received during the journey regarding the loss of the habitat of those heroes of the jungle and the genuine efforts that he made. Took by establishing BCRTI for the conservation of forests by educating the local rural folks and providing them with a sound, reliable source of income. This is information about the right. Into the jungle, म्हणजे जंगलात फिरताना part 1, lost in the jungle, जंगलात वाट चुकलेले असताना. The 8.5-hour long day inside the hide was as fruitful as the Jamba tree standing tall on the edge of Umbarzara. म्हणजे 8.5 तास जंगलातल्या त्या आडोशामध्ये किंवा लपण्याच्या हाईडमध्ये घालवलेला माझा दिवस उंबरझऱ्याच्या काठावर उभ्या असलेल्या जे काही उंच असं जांबाचं झाड होतं त्या झाडा इतकाच फलदायी ठरला. बिफोर रॅपिंग अप माय डे ॲट दिस नॅचरल वॉटर होल आय टूक एंट्रीज ऑफ दी अविफाना इन माय फील्ड नोट्स. त्या नैसर्गिक वॉटरहोल म्हणजे पानथळीवरचा तो जो दिवस संपण्यापूर्वी माझ्या नोंदवित पक्ष्यांच्या संबंधी विविध नोंदी मी लिहून घेतल्या. सिन्स आय वॉज अलोन आय रश्ड टू पिटीझरी व्हिलेज वेअर आय वॉज स्टेशन्ड. आणि मी एकटाच होतो आणि त्यामुळे पिटीझरी गावात मी जिकडे थांबलो होतो तिकडे जाण्यासाठी मी घाईने निघालो. आय कम्फ्लॅग्ड द हाईड, टूक माय इसेन्शियल्स, केम आउट ऑफ द हाईड अँड स्ट्रेच आउट टू माय हार्ट कंटेंट. म्हणजे ते जे काही हाईड होतं, आडोशाचं ठिकाण होतं, ते मी लपवलं आणि माझं आवश्यक सामान घेऊन मी त्या आडोशातनं बाहेर पडलो. आणि एवढंच नव्हे तर मनसोक्त असे मी त्या ठिकाणी स्वतःला मुक्त केलं किंवा आळखी विळखी आपण म्हणतो ते दिलेत. आय लिफ्टेड माय कॅमेरा बॅग अँड टूक द फॅमिलर ट्रेल टू पिटीझरी. मी माझ्या कॅमेऱ्याची बॅग उचलली आणि नेहमीच्या पायवाट्याने पिटीझरीकडे मी निघालो. निगोशिएटिंग द वेब्ड लीव्ज ऑफ द टीकूड अँड महा
sorry, moha trees trying to make minimal sound. I was treading cautiously among the woods. आणि सागवान, त्या ठिकाणी म्हटले टिकूड म्हणजे सागवान, आणि मोहाच्या झाडाच्या त्या वेबडं, वेबडं म्हणजे जाळी असलेल्या पानांची त्या ठिकाणी झुळवून घेत कमीत कमी आवाज करण्याचा मी प्रयत्न करत होतो. आणि सावधपणे मी जंगलातनं त्या ठिकाणी चालत होतो. वॉकिंग अलोंग इन अ जंगल नीड्स मोर अलर्टनेस दॅन वॉकिंग विथ अ कंपॅनियन. म्हणजेच एखाद्या सहकार्याबरोबर चालण्यापेक्षा एकट्याने चालताना जंगलात आपल्याला जास्त त्या ठिकाणी सावधगिरी बाळगावी लागते. कंपॅनियन म्हणजे साथीदार किंवा जोडदार. आय वॉज अलोन हिअर लाईक अ फॉक्स. बघा, लेखक म्हणतात की मी इथे कोल्ह्यासारखा एकटाच होतो. आपल्याला माहिती आहे कोल्हा हा जंगलात एकटाच फिरत असतो शिकारीच्या शोधात. फॉलोईंग द ट्रेल सायलंटली वॉचिंग विथ वाईड ओपन आईज माय इयर्स वेअर ग्रास्पिंग व्हरायटी ऑफ साऊंड्स जस्ट वेन अ फॅमिलियर साऊंड स्टर्नड मी. लेखक म्हणतात की डोळे मोठे करून लक्षपूर्वक शांतपणे पायवाट तुडवत असताना एकीकडे माझे कान वेगवेगळ्या आवाजांचा पण शोध घेत होते. आणि तेवढ्यात एका परिचित आवाजाने मला जबरदस्त धक्का दिला. तो आवाज काय होता? खॅक खॅक खॅक्स कॅक. इट वॉज अ लंगूर अलार्म कॉल. असा एक आवाज होता तो लंगूर, म्हणजे त्या ठिकाणी लंगूर ह्या माकडाचा तो आवाज होता. द लीडर ऑफ द गँग ऑफ द लंगूर्स वॉज अ सिटिंग ऑन द टॉल ट्री मेकिंग अलार्म कॉल्स आउट ऑफ द फिअर ऑफ आवर लाईफ. आणि लंगूरच्या जो काही जी लंगूर म्हणजे माकडांची जी टोळी असते, टोळीचा जो नेता होता, तो उंच झाडाच्या शेंड्यावरती बसून जीवाच्या भीतीने धोक्याचा इशारा देत त्या ठिकाणी आवाज निर्माण करत होता. द रेस्ट ऑफ द लंगूर ब्रिगेड ब्रिगेड म्हणजे टोळी कंटिन्यूड रेजिंग द अलार्म कॉल्स. आणि इतर लंगूरांची टोळीही धोक्याचा इशारा देणाऱ्या चित्कारामध्ये सामील झाली होती. द नेटवर्क ऑफ अलार्म कॉल्स वॉज एक्सपँडिंग इट्स रेंज ॲस द पेट्रिफाईड लंगूर्स स्पीडेड टू द ट्रीज नियर अँड फार अँड सिक्युअर्ड देअर प्लेसेस ऑन द ट्री टॉप्स. आता पेट्रिफाईड मीन्स व्हेरी फ्रायटन, म्हणजे घाबरलेले म्हणजे भयभीत झालेले जे काही लंगूर होते किंवा वानर होते ते आसपासच्या झाडावर सुरक्षित जागा शोधण्यासाठी धावपळ करायला लागले होते. आणि त्याचबरोबर ते चित्कारचेसुद्धा आवाज काढत होते आणि ते दूरपर्यंत पसरत होते. ऑल धीस अपहिवल वॉज क्रिएटेड बाय ओनली वन ॲनिमल्स प्रेझन्स अ लिओफार्ड. आता अपहिवल म्हणजे डिस्टर्बन्स, आपण त्याला उलथापालथ म्हणतो. आणि ही सर्व जी काही उलथापालथ होती किंवा डिस्टर्बन्स होता केवळ एका प्राण्यांच्या आगमनामुळे ती उलथापालथ होत होती. आणि तो प्राणी होता बिबट्या, लिओपार्ड. मेनी ॲनिमल्स मेक अलार्म कॉल्स व्हेन दे सी अ प्रेडेटर टायगर ऑर लिओपार्ड नियर बाय. आणि वाघ किंवा बिबट्यासारखा एखादा प्रेडेटर म्हणजे शिकारी प्राणी जवळपास आढळल्यावरती बरेच प्राणी असा त्या ठिकाणी धोक्याचा इशारा देतात. द लंगूर इज मोस्ट रिलायबल व्हेन इट कम्स टू फाइंडिंग क्ल्यूज अबाउट द प्रेझेन्स ऑफ द एपेक्स प्रेडेटर इन द जंगल. एपेक्स मीन्स टॉप मोस्ट, सगळ्यात मोठा. जंगलातील सर्वोच्च शिकाऱ्याच्या आगमनाचा सुगावा लागण्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर वानर किंवा लंगूर किंवा आपण त्याला माकड म्हणतो सर्वात हा भरोशाचा प्राणी असतो. दी मायटी इलुजिव्ह लिओपार्ड. इलुजिव्ह म्हणजे आपण त्याला जे दिसत नाही असं त्याला आपण म्हणू शकतो. लिओपार्ड ऑफ उंबरझरा वॉज आउट ऑफ इट्स लायर म्हणजे गुहा म्हणू शकतो. आणि उंबरझऱ्याच्या शक्तिमान आणि सहजी न आढळणारा बिबट्या आपल्या गुहेतनं बाहेर पडला होता. ही वॉज ऑन दी प्राऊल म्हणजे तो भटकंतीवर निघाला होता. ऑन दी प्राऊल ही द स्टिल्थिली मुव्हिंग फिगर इज इन स्पॉटेड गोल्ड ब्लॅक क्लॉक वॉज स्पाईड बाय दीज लंगूर्स. आणि लंगूरांनी त्या सोनेरी किंवा काळ्या बुरख्यातल्या धक्क्या पावलांनी चालणाऱ्या बिबट्याला नेमके हेरले होते. इवन द स्मॉल वन्स फ्रॉम द लिजन ऑफ लंगूर्स वेअर गिविंग अलार्म कॉल्स चक चक. आणि मित्र एवढंच नव्हे तर त्या वानरांच्या किंवा लंगूरांच्या टोळीतले छोटे लंगूरसुद्धा धोक्याचा इशारा देतो. त्यांनी चक चक आवाज त्या ठिकाणी ते काढत होते. आय स्टेड पुट
मी तेथेच थांबलो. गेज्ड द लीडर लंगूर्स टार्गेट साईट अँड स्कॅन्ड द एरिया व्हिज्युअली. स्कॅन्ड म्हणजे बारकाईने निरीक्षण करणे. लंगूराच्या नेत्याचं लक्ष जिकडे होतं त्याचा मी अंदाज घेतला आणि तो संपूर्ण परिसर नजरेत घालून घातला. टूक सम स्टेप्स, काही पावलं मी पुढे गेलो. स्टॉप्ड अगेन, पुन्हा थांबलो. अ फ्रेश स्क्वॅट वॉज लाईंग बिफोर मी ऑन द ट्रायल. स्क्वॅट मीन्स ॲनिमल ड्रॉपिंग, आपण त्याला विष्ठा म्हणू शकतो. आणि वाटेत माझ्यासमोर प्राण्याची ताजी विष्ठा पडलेली दिसली. दी ब्ल्यूश पर्पल फ्लाईज वेअर हावरिंग ओवर इट. निळ्या जांभ्या रंगाच्या ज्या माशा असतात त्याच्या विष्ठेवर घोंगावत होत्या. आय वॉज शुअर डॅट द लिओपार्ड वॉज समवेअर नियर. आणि मला खात्री होती की हा जो बिबटे आहे तो जवळपास कुठेतरी असेल. द डिस्टंट अलार्म कॉल्स ऑफ फोर हॉर्न एंटलॉप वॉज ॲडिंग टू द कॉस. एंटलॉप म्हणजे काळवीट आपण त्याला म्हणतो. आणि लांबून ऐकू येणारा जो काही काळवीटाचा इशारा किंवा त्याचा कोलाहल होता तो पण ह्या भीतीत भर टाकीत होता. आय बिअरली वॉकड अराउंड 15 meters अँड स्टॉप्ड. मी जवळपास फक्त 15 meters पुढे गेलो आणि पुन्हा थांबलो. आय हॅड ॲपिरंटली एंटर्ड इन द सँक्टम सँक्टोरम ऑफ द मिरॅकल कॉल्ड लिओपार्ड. आणि लेखक म्हणतात की मी थेट बिबट्या नावाचा जो काही प्राणी आहे त्याच्या पवित्र क्षेत्रात सँक्टम सँक्टोरममध्ये प्रवेश केला होता, पवित्र क्षेत्रात प्रवेश केला होता. बट द बिग कॅट वॉज नॉट व्हिजिबल. पण हे मोठं मांजर काही कुठे दिसत नव्हतं. इट वॉज अॅन इल्युजिव्ह ॲनिमल. इल्युजिव्ह म्हणजे आपण त्याला मायावी म्हणतो, फसवं म्हणतो. तो एक असा प्राणी आहे की तो सहजपणे निष्ठून जाऊ शकतो. द सराउंडिंग्ज वे रिमाइंडिंग मी डॅट आय वॉज ऑल अलोन टाईम अँड अगेन. आणि आजूबाजूचा जो काही परिसर होता तो मला पूर्णपणे त्या ठिकाणी एकटे अहो त्याची पुन्हा पुन्हा आठवण करून देत होता. ॲज आय मूव्ह फॉरवर्ड ऑन द ट्रायल टू फिटिझरी द फीडिंग अलार्म कॉल्स वेअर स्टील हर्ड इन द बॅकग्राऊंड. मी पिटिझरीच्या वाटेने लेखक म्हणतात की पुढे निघालो तरी हळू होत जाणारे धुक्याचे इशारे किंवा मंद होत जाणारे हळू धुक्याचे इशारे अजूनही पार्श्वभूमीवरती मला ऐकू येत होते. आय कुड टेल इन्स्टिंक्टिव्हली डॅट द लिओपार्ड हॅड मूव्ह अवे. बिबट्या खूप दूर निघून गेला होता हे माझ्या त्या ठिकाणी इन्स्टिंक्टिव्हली म्हणजे सहजपणे लक्षात आले. म्हणजे हा लिओपार्ड बाजूला निघून गेला होता. नेक्स्ट पॅरेग्राफ. मीनव्हाईल आय सॉ अ मॅन स्टँडिंग ॲट अ डिस्टन्स विथ अ स्टिक इन इज हँड. आणि त्याचवेळी लेखकांनी एका माणसाला हातात काठी घेऊन उभं असलेलं पाहिलं. ॲज आय अप्रोच्ड ही ॲपिअर्ड स्पूक्ड ड्यू टू अलार्म कॉल्स ऑफ द लिओपार्ड. स्पूक्ड, स्पूक्ड मीन्स फ्राईटन आपण म्हणू शकतो त्याला. आणि मी जवळ गेलो तेव्हा बिबट्याच्या धोक्याच्या इशाऱ्यांमुळे तो घाबरलेला दिसला. वी ग्रीटेड इच अदर. आम्ही एकमेकांना अभिवादन केलं, रामराम वगैरे. ही वॉज राजू इस्कपे फ्रॉम पिटिझरी. आणि पिटिझरीमध्ये राहणारा तो राजू इस्कापे होता. ही हॅड कम टू कलेक्ट लॉग्स बट रिट्रीटेड ड्यू टू द लिओपार्ड्स मुवमेंट. तो लाकडे गोळा करायला आला होता पण बिबट्याच्या हालचालीमुळे तो मात्र माघारी फिरला होता, रिट्रीटेड. राजू वॉज अमेज्ड ॲट माय रेग्युलर सॉलिटरी विजिट्स टू उंबरझरा द हेवन फॉर टायगर्स लिओपार्ड्स अँड स्लो बियर्स. वाघ, बिबट्या आणि सुस्त जे काही अस्वल असतं, अस्वलाच्या निवाराचं ठिकाण असलेल्या उंबरझऱ्याला होणाऱ्या माझ्या एकट्याच्या भेटींबद्दल ऐकून राजूला त्या ठिकाणी आश्चर्याचा धक्का बसला. वी स्टॉप्ड अंडर दी कुसुम ट्री टू टेक अ ब्रेक. आणि थोडीशी विश्रांती घेण्यासाठी आम्ही कुसुमच्या झाडाखाली थांबलो, राजू आणि लेखक. वी बोथ फेल्ट अ बीट रिलॅक्स्ड. आम्ही दोघे थोडेसे त्या ठिकाणी रिलॅक्स झालो, तणावमुक्त झालो. नाऊ वी वेअर फोर आईज फोर हँड्स विथ अ स्टिक. आत्ता आम्ही चार डोळे आणि काठी असलेले चार हात होतो. देन वी बोथ रिझ्युम्ड आवर वॉकिंग टूर. आणि पुन्हा आम्ही आमची पायी यात्रा सुरू केली. देर वॉज वन टायनी ट्रॅक दॅट ब्रोक आउट ऑफ द मेन ट्रेल. आय विल टेक धिस रूट, यू गो स्ट्रेट, शेड राजू अँड टर्न राईट. मुख्य मार्गाला अजून
मुख्य मार्गाला एक छोटीशी पायवाट फुटली होती. मी वाटेने जाईन, तुम्ही सरळ जा. राजूने मला सांगितलं आणि तो उजव्या दिशेला वळला. आय केप्ट वॉकिंग स्ट्रेट अंटील आय क्लाइम्ड अ फॅमिलियर हिलॉक. हिलॉक म्हणजे चढण आपण त्याला म्हणतो. मी ओळखीच्या चढणी टेकडीची चढण येईपर्यंत सरळ चालत राहिलो. आय क्रॉस्ड द सिमेंट पिलर अँड स्टोन्स स्टॅक्ड बाय फॉरेस्ट डिपार्टमेंट कॉर्पोरेशन टू मार्क द बाउंड्री ऑफ द फॉरेस्ट कंपार्टमेंट. वन विभागाच्या हद्दीची खूण दाखविण्यासाठी वन विकास जे काही महामंडळ असतं त्याने त्या ठिकाणी जे काही रचून ठेवलेले सिमेंटचे खांब आणि दगड ओलांडून लेखक म्हणतात मी थोडंसं पुढे गेलो. टूक अनादर ट्रेल आणि साहजिकच मी त्या ठिकाणी ट्रेल आफ्टर क्लाइम्बिंग डाऊन खाली उतरल्यावरती आणखीन एक पायवाट धरली. वॉक्ड अक्रॉस अ ब्युटिफुल मोहा ट्री लोडेड विथ रेडिश ब्राऊन लिव्ज. म्हणजे लाल आणि तपकिरी रंगाच्या पानांनी भरलेल्या एका सुंदर मोहा झाडाला ओलांडून मी पुढे गेलो. द ग्राउंड अंडर द ट्री वॉज क्लीनड व्हेरी वेल आणि झाडाखालची जमीन चांगली स्वच्छ केलेली दिसत होती. द थॉट इन्स्टंटली फ्लॅश्ड इन माय माइंड आय हॅड लॉस्ट माय वे. त्या क्षणी एक विचार माझ्या मनात चमकून गेला, मी वाट चुकलो होतो. द नेक्स्ट मोमेंट आय फाऊंड अनादर डस्की ट्रेल आणि पुढच्या क्षणी मला आणखीन एक धुळकट मार्ग त्या ठिकाणी दिसला. हिस्ट्री म्हणजे काही नाही. आय टूक दॅट ट्रेल विच टूक मी फ्रॉम अ नॅरो कॉग टू अन ओपन फील्ड. घाईघाईने मी ती पायवाट धरली. ती मला एका अरुंद अशा खिंडीतून मोकळ्या मैदानाकडे घेऊन गेली. द एरिया वॉज सराउंडेड बाय हिलॉक्स ऑफ ड्राय डेसिडस ट्रॉपिकल फॉरेस्ट. तो भाग सुक्या पानझडी उष्णकटिबंधीय जंगलाच्या टेकड्यांनी वेढलेला होता. आय टर्न बॅक टू द स्पॉट द सन. मी मागे वळलो तसं मला सूर्याचं दर्शन झालं. नाऊ द जिओग्राफिकल वेस्ट वॉज सेट. आत्ता भौगोलिक पश्चिम दिशा मावळली होती. द डस्की ट्रेल हॅड व्हॅनिश्ड आणि धुळकट पायवाटसुद्धा नाहीशी झाली होती. गॉड हेवन्स आय वॉज लॉस्ट. अरे देवा, माझ्याकडनं वाट चुकली होती. कम्प्लिटली लॉस्ट इन द जंगल. मी जंगलात पूर्णपणे चुकलो होतो. डॅट टू ॲट अ व्हेरी ड्रेडफुल टाईम आणि अत्यंत भयानक वेळी. द सन वॉज मेल्टिंग डाऊन लाईक अ फ्लेटिंग रनर आणि सूर्य एखाद्या वेगवान धावपटूसारखा वेगाने मावळत जाताना मला त्या ठिकाणी दिसत होता. फ्लिटिंग रनर. सोक्ड इन माय ओन स्वेट. स्वतःच्याच घामाने मी भिजलो होतो. आय फेल्ट लाईक शाउटिंग टू माय हार्ट्स कॉन्टेंट आणि जीवाच्या आकांताने ओरडावेसे मला वाटत होते. बट देअर वॉज नो अदर सोल टू लिसन टू माय साऊंड इन दिस वाइल्डरनेस. पण त्या निर्मनुष्य अशा ओसाड जागी माझा आवाज ऐकायला दुसरा कुणीही सोल म्हणजे मनुष्य या ठिकाणी म्हणू आपण दुसरी कोणती व्यक्ती नव्हती. आय हॅड टू बॅग्स विथ मी. माझ्याजवळ दोन बॅग होत्या. द शबनम बॅग हॅविंग द कॅमेरा. शबनममध्ये माझा कॅमेरा होता शबनम बॅगमध्ये. अँड द ऑदर वॉज अ स्मॉल कलरफुल हँडमेड बॅग यूज्ड इन विलेजेस टू कॅरी टिफिन. आणि दुसरी एका खेड्यामध्ये जेवणाचा डबा नेण्याकरता जी पिशवी असते तशी ती पिशवी होती जेवणाच्या डब्याची. द स्टिफिन स्टील हॅड सम स्टप बट आय डिडंट फील लाईक हॅविंग इट. आणि ती जी काही हाताने बनवलेली रंगीबेरंगी लहान पिशवी होती त्या पिशवीत असल्या डब्यामध्ये थोडंसं अन्न शिल्लक होतं पण ते मला खाण्याची अजिबात इच्छा नव्हती. द ब्लॉझमिंग बॉक्सवूड ट्रीज द भूप भूप साऊंड ऑफ कॉकल बर्ड The song of the robin bird all appeared alien to me. भरलेली बॉक्सवूडची झाडं, नंतर भारद्वाज पक्षाचा भपभप आवाज, रॉबिन पक्षाचं गाणं, हे सर्व मला त्या क्षणी खूपच परके वाटू लागले होते. म्हणजे कॉकल. इट वॉज मोर दॅन आवर. म्हणजे एका तासापेक्षा जास्त वेळ निघून गेला होता.
And I was still there searching for suitable trees to climb and get secured. आणि मी अजूनही तेथेच सुरक्षितपणे चढून बसता येईल असं एखादं झाड शोधत होतो. टर्न बॅक टू दी ट्रेल यू लेफ्ट, माय माइंड वॉज टेलिंग मी. आणि माझं मन मला सांगत होतं तू पाठीमागे सोडलेल्या वाटेकडे परत फिर. बट देर वेर नो साइन्स ऑफ द ट्रेल, पण आता वाटेच्या खुणाही मला कुठे दिसत नव्हत्या. आय हॅड नो अदर वे टू क्लाइम द हिलॉक बिफोर मी, आणि माझ्यासमोरची टेकडी चढण्यासाठी कोणताच मार्ग दिसत नव्हता. देर वेर मोर हिलॉक्स अँड सम मोर अराउंड द वन आय वॉज अ स्टँडिंग. मी उभा होतो त्याच्या आजूबाजूला बऱ्याच आणखी टेकड्या, लहान डोंगर होते. नियर माय फीट वेर द ड्राईड अप ड्रॉपिंग्स ऑफ स्लोत बियर, आणि माझ्या पायापाशी सुस्त अस्वलाची जी काही शुष्क विष्ट असते वाळलेली ती पडलेली होती. द स्लोत बियर ऑफ उंबरझरा मस्ट बी आउट इन ओपन स्निपिंग फॉर फूड. उंबरझऱ्याचं जे काही अस्वल आहे ते अन्नासाठी हुंगत बाहेर पडलेलं दिसतं. आय कॉशन्ड माय सेल्फ, मी स्वतःला त्या ठिकाणी सावध करीत होतो. थिंकिंग ऑफ अवर्टिंग ऑल सॉर्ट्स ऑफ इव्हेंच्युअलिटी, आणि कोणत्याही प्रकारचं संकट टाळण्याच्या विचाराने मी एक पाऊल पुढे. आय मेड अ मूव, मी एक पाऊल पुढे टाकत होतो. आय रॅन डाऊन द हिलॉक डॅट आय हॅड क्लाइम्ड अप ॲट अ फ्रँटिक स्पीड. फ्रँटिक मीन्स हरीड अँड एक्साइटेड, म्हणजे चढलेल्या टेकडीवरून मी वेगाने खाली पळत होतो. द वेस्ट वॉज टू माय राईट हँड साईड नाव, आता पश्चिम दिशा माझ्या उजव्या हाताच्या बाजूला होती. द विनिंग ब्रिज म्हणजे हवा, फ्लू थ्रू माय वेट कर्ल हिअर, आणि माझ्या कुरळ्या केसांमधनं, घामाने भिजलेल्या कुरळ्या केसांमधनं संध्याकाळच्या वाऱ्याची झुळूक वाहून गेली. माय स्टमक वॉज एकिंग, माझं पोट दुखत होते. आय केप्ट वॉकिंग इन होप, परंतु मी आशेने मात्र पुढे चालत होतो. आफ्टर अराउंड 50 स्टेप्स आय फाउंड अ ब्राईट रेड सॉइल ट्रेल, आणि सुमारे 50 पावले चालल्यानंतर मला एक चमकदार लाल मातीची एक पायवाट सापडली. आय फाउंड माय सिल्वर लाइनिंग ऑन धिस ट्रेल, सिल्वर लाइनिंग या पायवाटेवर मला माझ्या वाईट स्थिती आशादायक खून आपण त्याला म्हणूया सिल्वर लाइनिंग सापडली. देर वेर मार्क्स ऑफ बायसिकल व्हील ऑन दिस ट्रेल, आणि ह्या पायवाटेवर सायकलच्या चाकांच्या खुणा दिसत होत्या. दॅट वॉज अ बिग कन्सोलेशन फॉर मी, आणि माझ्यासाठी खूप मोठी कन्सोलेशन म्हणजे दिलासा देणारी गोष्ट होती. देर मस्ट बी व्हिलेज नियर बाय आय रिश्युअर्ड माय सेल्फ, जवळच एखादं गाव किंवा खेडेगाव असलं पाहिजे, पाडं असलं पाहिजे, मी स्वतःला धीर दिला. मोर क्वेश्चन्स सरफेस्ड, आणि अनेक प्रश्न उपस्थित झालेत. हाऊ फार इज द व्हिलेज, गाव किती दूर असेल. अँड व्हेअर, कुठे असेल. इन विच डिरेक्शन, कोणत्या दिशेला असेल. आय क्लाइम्ड वन मोर हिलॉक अँड ट्राई टू लोकेट साइन्स ऑफ ह्युमन सिव्हिलायझेशन, मी अजून एक टेकडी चढलो आणि मनुष्यवस्तीच्या काही खुणा दिसतात का ते शोधण्याचा मी प्रयत्न करू लागलो. माय लेग्स वेअर ट्रेम्बलिंग, माझे पाय थरकाप करत होते. ॲज आय रीच्ड द टॉप ऑफ द हिल आय जम्प्ड विथ अ जॉय, आणि डोंगराच्या माथ्यावर पोचताच मी आनंदाने उडी मारली. आय हर्ड द साऊंड्स ऑफ पीपल टॉकिंग इन द लाऊडस्पीकरवर बोलणाऱ्या लोकांचे आवाज मला ऐकू आले. इन अ जीपी आय रॅन डाऊन द हिल टुवर्ड्स द साऊंड विथ फुल व्हिगर, आणि एका क्षणात मी टेकडीवरून खाली आवाजाच्या दिशेने उत्साहाच्या भरात पळत गेलो. आय स्टंबल्ड अँड फेल डाऊन, मी अडखळलो आणि खाली पडलो. सॉ ड्रॉपिंग्स ऑफ ब्ल्यू बुल्स नियर बाय, आणि आसपास मला ब्ल्यू बुल म्हणजे नीलगाईची विष्ठा पडलेली दिसली. स्ट्रगल्ड स्टूड अप अँड डिसाइडेड विच डिरेक्शन टू मूव ऑन, मी धडपडत उठलो आणि कोणत्या दिशेने जायचं ते मी ठरवलं. द साइन्स ऑफ सिव्हिलायझेशन वेर व्हिजिबल, मनुष्यवस्तूच्या खुणा मला दिसू लागल्या होत्या. द टायनी स्लिपी व्हिलेज ऑफ पिटिझरी वॉज व्हिजिबल थ्रू द ग्रीन वूड्स, हिरव्यागार जंगलातून पिटिझरीचं लहानसं झोपलेलं खेडं मला दिसत होते.
The lantern of Rajiram Bhalavi's farm, the loudspeaker installed for Keshav Bhalavi's marriage, all were in clear sight. म्हणजे राजीराम भलावीच्या शेतातला जो काही लँटर्न किंवा कंदील आणि केशव भलावीच्या लग्नासाठी लावलेला लाऊडस्पीकर हे सर्व स्पष्टपणे दिसत होते. टर्न लेफ्ट टू स्पॉट द विलेज लेक अँड फॅमिलर हिलॉक सुही हुकडी. डावीकडे पाहिल्यावर गावातला तलाव आणि सुई हुकडी हुडकी सॉरी हुडकीची म्हणजे एक ओळखीची टेकडी असेल ती दिसली मला. द डॉग बार्क्ड टू वेलकम मी टू द विलेज. आणि जणू काही गावात स्वागत करण्यासाठी कुत्र्यांनी माझ्याकडे पाहून भुंकायला सुरुवात केली. द फर्स्ट थिंग आय डीड वॉज टू टेक अ बाथ. म्हणजे पहिली गोष्ट माझ्या दृष्टिकोनातून महत्त्वाची होती ती म्हणजे सर्वप्रथम मी आंघोळ केली. द सेकिंग ऑफ लिम्स हॅड लेसन्ड अ बीट. आणि जे काही लिम्स म्हणजे अवयवांची थरथर थोडीशी कमी झाली. द स्टमक एक स्टार्टेड अगेन. पोटदुखी पुन्हा सुरू झाली. एट ॲट द फूल अँड देन स्लम्ड ऑन टू द कॉट. पोटभर जेवलो आणि मग कॉटवर स्वतः झोपलो. लाईंग अवेक लुकिंग ॲट द स्टार स्टडेड स्काय आय spoke to myself, there still exists a jungle where we can get lost, isn't this our good luck? अजून आपण हरवून जाऊ शकतो असं जंगल अस्तित्वात आहे हे आपलं सुदैव नव्हे का? पडून ताऱ्यांनी फुललेल्या आकाशाकडे पाहत मी स्वतःशी म्हणालो. टेकन फ्रॉम सका नागझिराबाई किरण पुरंदर. किरण पुरंदरे यांनी लिखित जे पुस्तक आहे सका नागझरा याच्यामधनं हा उतारा तुमच्याकरता निवडण्यात आलेला आहे. सका नागझिरा हे पुस्तक किरण पुरंदरे. पार्ट सेकंड, ट्रेकिंग द पॅन्थर ऑफ नागरहोल. म्हणजे नागरहोलचा पॅन्थर, पॅन्थर म्हणजे चित्त्याचा त्याच्या पाठमागावर जाणं किंवा त्याचा मागोवा घेणे. साज जंग इज अ वाईल्ड लाईफ फोटोग्राफर सिनेमॅटोग्राफर बिग कॅट ट्रेकर मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट रिझोल्युशन सिकर अँड लॉज ओनर ऑल रोल्ड इन टू वन. म्हणजे साज जंग हे वन्य छायाचित्रकार चलचित्रकार वाघांचा मागोवा घेणारे नंतर मनुष्य प्राणी संघर्ष निराकरण करणारे आणि एका लॉजचे मालक अशा सर्व गोष्टी एकाच ठिकाणी असलेले एक बहुआयामी असं व्यक्तिमत्व आहे. When he is away from the jungle of Nagarhol, officially called the Rajiv Gandhi National Park, he is leading photography safaris in Africa or showcasing his work at art galleries in capital cities and speaking to those interested in conserving the planet's riches. जेव्हा ते अधिकृतपणे द राजीव गांधी राष्ट्रीय उद्यान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नागरहोलच्या जंगलात फिरत नसतात तेव्हा आफ्रिकेमध्ये छायाचित्रणाच्या सफारी ते नेत असतात किंवा राजधानीतल्या शहरांमध्ये ज्या काही आर्ट गॅलरीज असतात त्यांच्या चित्रकलाकृतींचं ते प्रदर्शन मांडत असतात आणि ही जी काही धरणी आहे पृथ्वी आहे तिच्या संपत्तीचं जतन करण्यासाठी तिला कन्झर्व करण्यासाठी इच्छुक असणाऱ्या लोकांशी ते संवाद साधत असतात. साज recalls with great clarity the incident that ultimately leads to his answering the call of the felines over a career dedicated to finance. मित्र हो, ज्या एका घटनेमुळे अर्थव्यवस्थेतील आपले करिअर सोडून साजने जे काही फिलाईन जातीच्या फिलाईन म्हणजे मांजरवर्गीय साध जी होती तिला ओ दिली ती घटना त्यांना अगदी स्पष्टपणे आजही आठवते. इट वॉज समवेअर अराउंड द सनसेट. साधारणतः सूर्यास्ताची वेळ होती सूर्यास्ताची वेळ होती. वी वेअर ॲट अ जंक्शन. ते म्हणतात की आम्ही एका जंक्शनवर उभे होतो. द डिअर वेअर कॉलिंग. हरणे ओरडत होती ही सेज ते सांगतात. वी वेंट अराउंड अ ब्लाइंड टर्न. We went around a blind turn.
आणि ते म्हणतात की आम्ही एका आंधळ्या वर्णावरनं उलट फिरलो, ही कंटिन्यूज अँड अप अहेड ऑन द पाथ वॉज हिज ओल्ड लिओपार्ड. आणि ते पुढे म्हणाले की रस्त्यावर काही अंतरावरती एक वयस्कर बिबट्या त्यांना दिसला. यू कुड टेल ही वॉज पास्ट हिज प्राईम, म्हणजे त्याची जी काही उमेदीची वर्ष सरली होती हे त्याच्याकडे बघून कुणीही सांगू शकलं असतं. द जंगल हॅड टेकन अ टोल ऑन हिम, म्हणजेच खरतर वन्यजीवनाच्या खुणा त्याच्या शरीरावर दिसत होत्या. ही ओनली हॅड थ्री कॅनिन्स, त्याच्या तोंडात फक्त 3 सुळे होते. हिज आईज वेअर सॅगिंग, डोळे सैल पडले होते. क्लोज टू हिज दिस लिओपार्ड वॉज अनादर व्हेरी यंग गुड लुकिंग मेल हु वॉज सून टू कम इन टू हिज प्राईम. जवळच दुसरा एक तरुण देखणा नर होता, ज्याचा उमेदीचा काळ सुरू व्हायचा होता, जणू सुरू व्हायचा होता. इट वॉज लाईक लुकिंग ॲट द पास्ट अँड द प्रेझेंट, जणू भूतकाळ आणि वर्तमान काळ समोर उभे टाकले होते. इट वॉज क्लिअर दॅट देर वॉज गोईंग टू बी अ फाईट, आणि आता लढाई होणार हे स्पष्ट दिसत होतं. अनफॉर्च्युनेटली द सन वॉज सेटिंग अँड वी हॅड टू लिव, दुर्दैवाने सूर्य मावळतीला होता आणि आम्ही निघणार होतो. बट द नेक्स्ट मॉर्निंग आय वेंट बॅक टू दिस स्पॉट, पण दुसऱ्या दिवशी सकाळी मी पुन्हा त्या ठिकाणी गेलो. सिटिंग ऑन द हाय रॉक वॉज दॅट यंग लिओपार्ड, आणि एका उंच खडकावर तो तरुण बिबट्या बसलेला दिसला. ब्लड वॉज ड्रिपिंग फ्रॉम अ गॅस अक्रॉस हिज फेस, आणि त्याच्या चेहऱ्यावरच्या खोल जखमेतनं रक्त त्या ठिकाणी पाझरत होतं. ही सॅट देअर लाईक ही वॉज अ किंग ऑफ द जंगल, जंगलाचा राजा असल्याच्या थाटात तो तिथे बसला होता. आय न्यू राईट देन दॅट ही हॅड टेकन ओव्हर, दॅट इट वॉज द बिगिनिंग ऑफ द न्यू जर्नी फॉर हिम, आणि त्या क्षणी माझ्या असं लक्षात आलं, लेखक म्हणतात की त्याने राज्य मिळवलं होतं आणि त्याच्या नव्या कारकिर्दीची तिथे सुरुवात झाली होती. अँड फॉर मी, आणि फोटोग्राफ्स ऑफ दॅट लिओपार्ड द व्हिक्टर स्कारफेस ॲज साज नेम्ड हिम नॉट ओनली मेड साज फेमस अमंग इंडियाज वाईल्ड लाईफ कम्युनिटी बट ऑल्सो लेड टू साज इनव्हिएबल रिप्युटेशन ॲज अ क्रोनिक्लेअर ऑफ द वाईल्ड. क्रोनिक्लेअर म्हणजे इतिहासकार आपण त्याला म्हणतो, म्हणजे साजने जे नामकरण केलं त्या विजेत्या बिबट्याच्या स्कारफेसच्या छायाचित्रामुळे साजला केवळ भारतीय वन्यजीव व्यावसायिक जमातीमध्ये प्रसिद्धी मिळाली नाही तर त्याला वन्यजीवनाचा इतिहासकार म्हणून यावा वाटावा असा नावलौकिकसुद्धा त्या ठिकाणी मिळाला. थ्रू माय जर्नी ऑफ फोटोग्राफिंग स्कारफेस आय हॅव डिस्कवर्ड अदर लिओपार्ड्स हिज मेट्स अँड डिस्कवर्ड हिज नेमिसिस टायगर्स. स्कारफेसचे छायाचित्र काढण्याच्या माझ्या प्रवासामध्ये मला इतर अनेक बिबटे त्यांचे सोबती आणि वाघही शोधता आले. आय ऑल्सो डिस्कवर्ड द करंट प्रोटॅगोनिस्ट ऑफ माय वर्क साया वाईल्ड ट्रेकिंग सरफेस. स्कारफेसचा मागोवा घेताना मला माझ्या सध्याचा नायक साया देखील सापडला. दिस इज द वर्ल्ड्स फर्स्ट ब्लॅक पॅन्थर द बिहेवियर ऑफ विच इज बीइंग डॉक्युमेंटेड सो इंटिमेटली ऑन कॅमेरा बाय ट्रेकिंग इट्स मोमेंट्स. आणि हा जगातील पहिला काळा चित्ता आहे की ज्याच्या हालचालींचा मागोवा घेऊन त्याचं वर्तन अतिशय बारकाईने कॅमेरात टिपले जात आहे आणि त्याची नोंदसुद्धा ठेवली जात आहे. सो फार ऑल द रिसर्च ऑन द ॲनिमल हॅज बीन डन थ्रू कॅमेरा ट्रॅप. आत्तापर्यंत या प्राण्यांवरील सर्व संशोधन कॅमेऱ्याच्या ट्रॅपच्या माध्यमातून केलं गेलं आहे. थ्रू मेनी मंथ्स ऑफ टॉइल साज हॅज मॅनेज टू कलेक्ट प्रेसियस फुटेज इन्क्लुडिंग दॅट ऑफ द ॲनिमल मेटिंग टू पीस टुगेदर
द इनक्रेडिबल लँडस्केप ऑफ अ ब्लॅक पॅन्थर्स लाईफ. अनेक महिन्यांच्या प्रयत्नानंतर साजला काळ्या चित्त्याच्या आयुष्यातील अनेक मौल्यवान टिपणी त्याच्या पैदास निर्मितीच्या काळातील गोळा माहिती गोळा करता आली आहे, जी एकत्रित केल्यानंतर काळ्या चित्त्याच्या जीवनाचा अद्भुत पट उलगडला जाईल. साया, स्कारफेस अँड पार्डस. द लिओपार्ड दॅट लॉस्ट टू स्कारफेस हॅव ऑल्सो लेड साज डाऊन अ डिफरंट पाथ ऑफ डिस्कवरी. साया, स्कारफेस आणि पार्डस, ज्याला स्कारफेसने पराभूत केले होते, त्याच्यामुळे साजला संशोधनाचा एक वेगळा मार्ग सापडला. लर्निंग अबाउट देम अँड द लॉस ऑफ देअर हॅबिटॅट हॅज लेड साज टू क्रिएट द बफर कॉन्फ्लिक्ट रिझोल्युशन ट्रस्ट ऑफ इंडिया, BCRTI. आणि मित्रहो, त्यांच्याविषयी जाणून घेतल्यामुळे आणि त्यांची वास्तव्याची ठिकाणी नष्ट होत असल्याचे लक्षात आल्याने साजने भारतीय बफर कॉन्फ्लिक्ट रिझोल्युशन ट्रस्ट म्हणजे BCRTI ही संस्था स्थापन केली आहे किंवा ती करण्यास तो प्रवृत्त झाला. इट्स अन एजन्सी डॅट एज्युकेट्स विलेजर्स हू लिव ऑन दी फ्रिंज ऑफ फॉरेस्ट ऑन दी इम्पॉर्टन्स ऑफ कन्झर्वेशन. ही संस्था जंगलातल्या हद्दीवर राहणारे लोकांना वन्यजीवन संरक्षण किंवा संवर्धनाचं महत्त्व शिकवते. वी आर इन द हार्ट ऑफ द मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट झोन, एक्सप्लेन्स साज. आणि साज म्हणतो की आपण मनुष्य आणि पशु, वन्य पशु संघर्ष क्षेत्राच्या मध्यभागी आहोत. देर इज नो पॅसिफिक बफर झोन हिअर अराउंड नागरहोल. आणि नागरहोलच्या सभोवताली कोणताही विशिष्ट बफर झोन किंवा आपण बफर झोन म्हणजे प्रतिबंधक क्षेत्र नाही आहे. द कोर एरिया ऑफ द फॉरेस्ट एंड्स व्हेअर द फील्ड्स बिगिन. जेथे जंगलाचा मुख्य भाग संपतो तेथे शेतांचा भाग सुरू होतो. इन ड्राय सीझन इलेफंट अँड वाईल्ड बोर इन्कर्शन्स इन टू द फील्ड्स आर व्हेरी कॉमन. म्हणजे कोरडा जेव्हा हंगाम सुरू होतो तेव्हा हत्ती आणि रानडुकरांचे शेतात होणारे बोर म्हणजे रानडुकर हल्ले ही नेहमीची बाब आहे. ओल्डर लिओपार्ड्स लाईक पार्डस हू हॅव लॉस्ट टेरिटरी इन दी फॉरेस्ट ऑफन कॅरी अवे लाईव्ह स्टॉक फ्रॉम विलेजेस. आणि पार्डसारखी हद्द किंवा सत्ता गमावलेले जे वृद्ध बिबटे बरेचदा खेड्यापाड्यातून गुरेढोरे जंगलात पळवून नेत असतात. दिस क्रिएट्स रिसेंटमेंट अमंग लोकल्स टुवर्ड्स द ॲनिमल्स ऑन ऑकेजन्स लिडिंग टू अनप्लीजंट सिच्युएशन्स. आणि यामुळे प्राण्यांविषयी स्थानिक जे लोक असतात त्या लोकांमध्ये स्थानिक लोकांमध्ये प्रचंड चीड निर्माण होते, ज्यामुळे अप्रिय अशी परिस्थितीसुद्धा काही वेळा उद्भवू शकते. पुटिंग टुरिस्ट करन्सी टू गुड यूज अंडर द BCRTI अम्ब्रेला साज प्रोव्हाइड्स लोकल्स विथ व्होकेशनल ट्रेनिंग विथ द एम ऑफ एज्युकेटिंग लोकल्स ऑन द मेरिट्स ऑफ कन्झर्वेशन अँड टू हेल्प देम बेनिफिट फ्रॉम टुरिस्ट करन्सी. म्हणजेच BCRTIच्या अंतर्गत पर्यटकांकडनं जो पैसा किंवा चलन मिळतं त्याचा योग्य वापर करण्याच्या उद्देशाने साज स्थानिक वन्यजीव संवर्धनाचे फायदे, स्थानिक जे असतात लोक त्यांना वन्यजीव संवर्धनाचे फायदे महत्त्व याविषयी व्यावसायिक प्रशिक्षण देत आहेत. आणि ज्यामुळे पर्यटकांच्या ह्या चलनाचा किंवा पैशाचा फायदा स्थानिकांना मिळू शकेल. द व्हिजिटर्स ॲट द रिझॉर्ट आर वेलकम टू व्हॉलंटियर टू टीच स्किल्स ट्रेनिंग क्लास टू देअर चॉईस. आणि पर्यटन निवासामध्ये येणाऱ्या पाहुण्यांना त्यांच्या आवडीच्या जे कौशल्य प्रशिक्षण वर्ग शिकविण्यासाठी त्या ठिकाणी नेहमी तो निमंत्रित करत असतो, निमंत्रित केलं जातं. द एक्वायर्ड स्किल्स इनेबल लोकल्स टू फाइंड एम्प्लॉयमेंट विथ एनी ऑफ द न्यूमरस वाईल्ड लाईफ रिझॉर्ट्स इन द रिजन इफ नॉट इन द फार वेस्ट सिटी. शिकवलेल्या कौशल्यांमुळे स्थानिक लोकांना कोठे दूर न जाता जवळपासच्या वन्यजीव पर्यटन निवासामध्येच काम मिळणं पण सोपं जातं. मेडगौडा इज वन सच लोकल ॲग्रिकल्चरिस्ट हू इज ट्रेन्ड ॲट BCRTI अँड इज नाऊ सर्टिफाईड नॅचरलिस्ट एम्प्लॉईड बाय द बायसन. आणि माडेगौडा
हा असाच एक स्थानिक कृषीतज्ञ आहे जो BCRTI मध्ये प्रशिक्षण त्याने घेतला आहे आणि आता द बायसन मध्ये निसर्गवादी म्हणून तो काम करतो आहे. इन द पास्ट आय हॅव लॉस्ट ऑलमोस्ट 80% ऑफ द सीझन्स यील्ड ऑफ शुगर कॅन टू सच ॲनिमल ॲटॅक्स. तो म्हणतो की पूर्वी मी अशा प्राण्यांच्या हल्ल्यामुळे उसाच्या हंगामात जवळपास 80% उत्पादन गमावलं आहे. आय यूज टू हेट थेम, मी त्यांचा द्वेष करायचो म्हणजे वन्य प्राण्यांचा. बट नाऊ आय हॅव लर्न्ड हाऊ इम्पॉर्टंट दीज ॲनिमल्स आर. परंतु हे प्राणी आता किती मौल्यवान आहेत. अँड द व्हॅल्यू ऑफ प्रोटेक्टिंग देम ही सेज, आणि त्यांचं संरक्षण करणं किती आवश्यक आहे हे मी शिकलो आहे. आय हॅव नोन दी जंगल्स फॉर 35 इयर्स. आणि हा माडेगोळा म्हणतो की मी या जंगलांना 35 वर्षापासून ओळखतो. आय नो व्हेअर द ॲनिमल्स आर अँड आय रिलाइज आय कॅन गाईड व्हिजिटर्स अँड गेट पेड फॉर इट. प्राणी कुठे असतात हे मला माहीत आहे आणि जे पर्यटक असतात पर्यटकांना मार्गदर्शन करून मी पैसे कमवू शकतो हे माझ्या लक्षात आलं आहे. इन अ वे द ॲनिमल्स आर पेईंग मी बॅक. एक प्रकारे प्राणी माझी परतफेड करत आहेत. द फॉरेस्ट्स हॅव टॉट मी मेनी थिंग्स. जंगलांनी मला बऱ्याच गोष्टी शिकवल्या आहेत. फॉर इन्स्टन्स, उदाहरणार्थ लिसनिंग इज अ सेन्स फार मोर इम्पॉर्टंट दॅन साईट. म्हणजे दृष्टीपेक्षा श्रवण म्हणजे ऐकणं हे अधिक महत्त्वाचं असतं. यू हॅव टू स्विच ऑफ युअर व्हेकल सीट अँड लिसन फॉर द फॉरेस्ट इज कॉन्स्टंटली कम्युनिकेटिंग थ्रू द व्हॉइसेस ऑफ बर्ड्स अँड ॲनिमल्स एक्सप्लेन्स. तुम्हाला तुमचं वाहन बंद करून बसावे लागतं आणि ऐकावं लागतं, कारण जे पक्षी असतात किंवा आणि प्राणी असतात त्यांच्या आवाजातून जंगल सतत तुमच्याशी संवाद साधत असतं. तो स्पष्टपणे सांगतो त्या ठिकाणी. ट्रेकिंग अँड ॲनिमल ऑल्सो टीचेस यू लाईफ लेसन्स. म्हणजे प्राण्यांचा मागोवा घेण्यातून आपल्याला जीवनाचे धडे मिळतात. द ब्लॅक पॅन्थर हॅज टॉट मी पेशन्स. आणि जो काळा चित्ता आहे त्याने मला संयम शिकवला, पेशन्स शिकवलं. बट अबो ऑल इट हॅज टॉट मी टू नेवर स्टॉप डिस्कवरिंग. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शोध कधी थांबू नये हे ह्या काळ्या चित्त्याने मला शिकवलं. देर आर जस्ट सो मेनी अमेझिंग एक्सपिरियन्सेस टू लर्न अँड शेअर विथ दी वर्ल्ड. असे कित्येक विलक्षण अनुभव आहेत की ज्यातून शिकता येण्यासारखं आणि जगाला सांगता येण्यासारखं खूप काही आहे. सी एन ट्रॅव्हलर मॅगझिन पब्लिश्ड बाय लँडलोअर इंडिया, म्हणजे लँडलोअर इंडियाद्वारा प्रकाशित या मासिकात हा उतारा घेतला आहे. मित्र, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. थँक्यू.